नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माय जी बी नोकरीमध्ये. तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची बातमी आहे. जे विद्यार्थी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ म्हणजे YCMमधून जे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांच्यासाठी ही खूपच महत्त्वाची बातमी आहे. जे विद्यार्थी फर्स्ट इयर, सेकंड इयर आणि थर्ड इयरला आहेत ते सर्व विद्यार्थी आता पास झालेले आहेत. त्यांचा एक नवीन GR आलेला आहे. तो GR काय आहे तो आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक. तर संदर्भ परिपत्रक आहे. विद्यापीठ परीक्षेबाबत माननीय कुलगुरूच्या संमतीचा अहवाल. कोविड-19 या जागतिक महामारीच्या प्रादुर्भावामुळे उद्भवलेल्या गंभीर परिस्थितीत विद्यापीठ अनुदान आयोग, नवी दिल्ली आणि महाराष्ट्र शासनाच्या उपरेखसंदर्भीय निर्णयानुसार यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्याच्या पदवी आणि पदव्युत्तर अव्यावसायिक शिक्षणक्रमाच्या अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांची परीक्षा आयोजित करण्याबाबतचे नियोजन पुढीलप्रमाणे राहील. तर ते आता आपण बघणार आहोत. तर अव्यावसायिक शिक्षण क्रमांकाचे अंतिम सत्र अंतिम वर्षाच्या परीक्षा जे पदवी पदव्युत्तर शिक्षणक्रमाचे विद्यार्थी मागील सर्व सत्र वार्षिक परीक्षा फायनल इयर, सेकंड इयर उत्तीर्ण झाले आहेत व ज्यांना आता परीक्षा न देता पदवी प्रमाणपत्र हवे जे विद्यार्थी फर्स्ट इयर आणि सेकंड इयर उत्तीर्ण झाले आहेत त्यांना आता पदवी प्रमाणपत्र हवे आहे परीक्षा न देता. तसेच समितीपत्र ऑनलाईन पद्धतीने विद्यापीठाच्या वेब पोर्टलला जाऊन नोंदवायचे आहे. अशा विद्यार्थ्यांचा निकाल विद्यापीठाने प्राधिकारी मंडळ निश्चित करेल अशा योग्य सूत्रानुसार लावण्यात येईल. तर जे विद्यार्थी आहेत ते परीक्षा न देता त्यांना ते आता पास होणार आहे. ज्या व्यावसायिक पदवी पदव्युत्तर शिक्षणक्रमाच्या मागील सर्व सत्र वर्षाच्या परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना अंतिम वर्षाची परीक्षा द्यायची असेल अशा विद्यार्थ्यांनी याबाबतचे ऑनलाईन समितीपत्र भरून द्यावे. या विद्यार्थ्यांची परीक्षा विद्यापीठ प्राधिकरण हे कोविड-19 या महामारीची राज्यातील स्थिती विचारात घेऊन कधी घ्यावी हे ठरवेल व त्यानुसार ती परीक्षा आयोजित केली जाईल. तर जे विद्यार्थी परीक्षा न देण्याबाबतचा ऑप्शन फॉर्म विहित मुदतीत भरून देणार नाहीत अशा विद्यार्थ्यांना परीक्षा न देता प्रमाणपत्र हवे असे गृहीत धरण्यात येऊन निकाल जाहीर केला जाईल. एखाद्या सदर केलेल्या समितीप्रत ऑप्शन फॉर्म बदलता येणार नाही. ही विद्यार्थ्यांची जिम्मेदारी राहील. तर व्यावसायिक शिक्षणक्रम विद्यार्थ्यांच्या परीक्षेबाबत शासनाने त्या शिखर संस्थेला निवेदित केले आहे. ज्या अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांचा बॅकलॉग आहे व ज्यांनी परीक्षा अर्ज भरलेला आहे आणि इतर पूर्व परीक्षेचे विद्यार्थी यांच्या बॅकलॉगच्या परीक्षेबाबत ज्यांनी पूर्ण परीक्षेचे अर्ज भरले आहेत अशा विद्यार्थ्यांची परीक्षा याबाबत शासनाकडून पुढील निर्देशन प्राप्त झाल्यानंतर विद्यापीठ निर्णय घेईल. म्हणजे जे विद्यार्थ्यांचे विषय जे आहेत ते बॅकलॉग राहिलेले आहेत, जे अंतिम वर्षाला जे विद्यार्थी आहेत त्यांचा जो विद्यापीठ निर्णय नंतर देणार आहे. तर परीक्षा न देणे व देण्यासाठीचा ऑनलाईन समितीपत्र ऑप्शन फॉर्म विद्यापीठाच्या वेब पोर्टलला लवकरच प्रसिद्ध केला जाणार आहे. तर ही त्याची वेबसाईट आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही बघू शकता. आणि कृपया विद्यार्थ्यांनी संमत्यांनी नोंद घ्यावी. याबाबत वेळोवेळी होणारे शासन निर्णय UGC नियम यानुसार यात बदल होऊ शकतील त्यानुसार ते लागू राहतील याचीही नोंद घ्यावी. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही जरूर लाईक आणि सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला याच्याबद्दल धन्यवाद.